प्राथमिक आरोग्य केंद्र राजुरी अंतर्गत असलेली आपली चारही गावं राजुरी, उंचखडक, बोरी आणि जाधववाडी या चारही ग्रामपंचायतींच्या 14 वित्त आयोग निधीतून खरेदी करण्यात आलेल्या नवीन रुग्णवाहिकेचा औपचारिकरित्या उद्घाटनाचा छोटासा कार्यक्रम चारही गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि राजुरी पंचक्रोशीतील विविध पदाधिकारी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे। राजुरी ग्रामस्थांच्या वतीने आपण सर्वजण या छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो। त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र राजुरीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर टाके साहेब, त्याचबरोबर डॉक्टर पाडेकर साहेब आणि त्याचे सर्व सहकारी यांचं पण या छोट्याशा कार्यक्रमामध्ये स्वागत करतो। या कार्यक्रमाच्या निमित्ताने मगाशी ज्यांचा नामोल्लेख झाला ते गावातील विविध पदाधिकारी, विविध संस्थांचे प्रमुख, पत्रकार आणि ग्रामस्थ यांचं या छोट्याशा कार्यक्रमामध्ये स्वागत करतो। आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की गेल्या जवळपास 1.5 वर्षापासून कोविड-19च्या आजाराच्या पार्श्वभूमीवरती सगळं जग कोरोनाशी त्या ठिकाणी झुंज देते आणि वेगवेगळ्या स्तरावरती आपण पाहिला की पहिली लाट आली, कुठल्याही अशा प्रकारच्या आजारांच्या लाटेचा अनुभव आपल्या कुठल्याही गावातल्या किंवा किंबहुना भारतातल्या आपल्या पिढीतल्या कुठल्याही लोकांना नव्हता। त्याच्यापूर्वीच्या काळामध्ये जर आपण पाहिल्या तर विविध आजारांच्या लाट येऊन गेल्या होत्या, संसर्गजन्य आजारांच्या। मग त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळीमध्ये प्लेगसारखा आजार असेल, परंतु आपली जी जनरेशन आहे या जनरेशनमध्ये अशा प्रकारचा कुठलाही आजार आला नव्हता की ज्या आजारामध्ये व्यक्ती व्यक्तीच्या संपर्कात जाऊ शकत नाही। इतक्या भयानक वेगाने संसर्गाने आजार पसरत होता की जवळपास गेल्या 1.5 वर्ष लॉकडाऊनच्या काळाला सामोरे जाण्याची वेळ आपल्या सगळ्यांवरती आली का जे आपण पूर्वी कधीही अनुभवलेलं नव्हतं। आणि या काळामध्ये खऱ्या अर्थाने जर कोणाची कसरत झाली असेल तर ग्रामपंचायतमध्ये काम करणारी जेवढी काही मग सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य असतील, गावातील सेवाभावी संस्थांचे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील आणि विशेष करून आरोग्य व्यवस्थेमध्ये काम करणारे सगळे प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्रांमध्ये काम करणारी व्यक्ती असतील, या सर्वांची त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती मेहनत आणि कष्ट त्यांना गेल्या 1.5 वर्षाच्या कालावधीत घ्यावे लागले। आपण पाहतोय की सेकंड लाटेमध्ये, दुसऱ्या लाटेमध्ये किंवा पहिल्या लाटेमध्ये खूप आपल्या जवळची काही लोक होती की ज्यांनी आयुष्यामध्ये आणखी 20, 25, 30 वर्षाचा टप्पा सहज ओलांडू शकला असता, परंतु या आजाराला ते बळी पडले आणि दुर्दैवाने त्यांना या जगातून जावं लागलं। इतकी भीषण परिस्थिती आपण आपल्या आजूबाजूला सगळ्यांनी अनुभवली। गेल्या 1.5 वर्षामध्ये तुम्हालाही सगळ्यांना विविध मार्गातून फोन येत असतील की याची टेस्ट करणं आवश्यक आहे, याचा बेड मिळत नाही, याला ICU मिळत नाही, ICU मध्ये याला बेड उपलब्ध होत नाही, मग ह्या सगळ्या किंवा रेमडेसिवीर सारखे इंजेक्शन मिळत नाही। आणि त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये खूप मेहनत घेऊन प्रयत्नांती आपल्या नागरिकांच्या आरोग्याबाबतीत सजग राहण्याचा त्या ठिकाणी मनापासून प्रयत्न केला। त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये आपल्याला यश आलं। मी एक उदाहरण आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो की प्राथमिक आरोग्य केंद्र राजूरच्या अंतर्गत असणाऱ्या 4ही गावांपैकी सर्वात जास्त संसर्ग झालेलं गाव जे होतं आता सेकंड वेव्हमध्ये ते राजुरी गाव होतं। एक स्टेज अशी होती की आपण जर पाहिलं असेल तर तालुक्यामधल्या टॉप 3 गावांमध्ये काही काळ राजुरीचा समावेश होत होता। आणि मग अशा वेळेला लॉकडाऊनची काटेकोर अंमलबजावणी करण्याचं एक मोठं आव्हान आणि मग ग्रामपंचायत राजुरी, मग सरपंच प्रियाताई हडवळे असतील, आमचे उपसरपंच माऊली शेठ शेळके, आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य गावातील, मग आमचे सर्व पदाधिकारी, मग ग्रामनेते दीपक शेडावटे असतील किंवा त्यांचे सर्व सहकारी ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायतीचे कर्मचारी असतील, आपत्ती निवारण समिती असेल आणि त्या सगळ्यांच्या बरोबर गावातील सर्व, मग आमच्या पतसंस्था असेल, आमची सोसायटी असेल, आमच्या दूध संस्था असेल, शिक्षण संस्था असेल, या सगळ्यांनी एकत्रित बसून नियोजन केलं आणि या नियोजनाचा परिपाक आणि त्या नियोजनाला गावातील शेतकरी असेल, गावातील गवळी असेल, गावातील व्यापारी बांधव असेल, या सगळ्यांनी दिलेली साथ याचा परिणाम म्हणून जर आपण पाहिला असेल तर गेल्या काही दिवसांमध्ये राजुरीमध्ये आपल्याला एकही पेशंट त्या ठिकाणी निदर्शनास येत नाही। याच्यासाठी कठोर अंमलबजावणी करत असताना आपण जर पाहिलं असेल तर आरोग्य व्यवस्थेला बरोबर घेताना पहिल्या काळामध्ये एक गोष्ट मी आपल्याला निदर्शनास आणून देतो की राजुरी गावामध्ये काम करणारे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर राजुरीच्या विविध संस्थांमधले शिपाई किंवा त्यांचे इतर काही कर्मचारी, या सगळ्यांचा एकत्रित करून ग्रामपंचायत आणि आपत्ती निवारण व्यवस्थापन समितीने या सगळ्यांना एकत्रित घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती मग त्याच्यामध्ये थर्मल गन असतील किंवा ऑक्सिमीटर असेल, या सगळ्यांना पुरेपूर त्यांनी त्याचं नियोजन केलं, गटवार विभागणी केली आणि एक असा अभिनव उपक्रम राबवला की एकाच दिवशी गावातील सर्व नागरिकांची त्या ठिकाणी तपासणी केली। तपासणी केल्यानंतर असं निदर्शनास आलं की त्या भागामध्ये काही लोकांमध्ये जर सौम्य लक्षणे दिसत असतील तर सर्व त्या भागातले ग्रामपंचायत सदस्य असतील, त्या भागातले पदाधिकारी असतील, यांनी सगळ्यांनी त्यांचं प्रबोधन केलं आणि प्रबोधन केल्यानंतर त्यांना इथं आपल्या ग्रामपंचायतमध्ये आणून त्यांच्या
टेस्ट करायला लावल्या आणि टेस्ट केल्यानंतर आपल्या लक्षात आलं की काहींना सौम्य स्वरूपाची लक्षणं आहेत, काहींना जास्त स्वरूपाची लक्षणं आहेत. ताबडतोब त्यांची मग जी आपली शासकीय कोविड सेंटर होती, मग लेण्याद्रीस असेल, ओझरच असेल, त्या ठिकाणी नेऊन त्यांना ॲडमिट करून त्यांच्यावरती उपचार होईल किंवा ज्यांना काही सिरियस पेशंट झाले असतील तर मग काही खाजगी दवाखान्यांचा आश्रय घेऊन त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार करण्यासाठी यांनी प्रामाणिकपणे त्यासाठी भूमिका बजावली. आज आपण पाहतोय मित्रांनो की या अशा सिच्युएशनमध्ये ताण सगळ्यांवरतीच असतो, आरोग्य व्यवस्थेवरती असतो, तसा तो पदाधिकाऱ्यांवर सुद्धा असतो. लोकांच्या अपेक्षा उंचवलेल्या असतात आणि ज्यावेळेला आपला प्रतिनिधी म्हणून एखादा व्यक्ती काम करतो त्यावेळेला त्याच्याकडून मदतीची अपेक्षा असते आणि मग त्याच्यावरती खरं उतरण्यासाठी तुमच्या सगळ्यांची त्याच्यामध्ये खूप तारमळ झाली. परंतु ह्या सगळ्या पद्धतीने नियोजन केल्यामुळं नाही म्हटलं तरी राजुरी हे खूप मोठ्या लोकसंख्येचं असणारं गाव, व्यापारी बाजारपेठ असणारं गाव, परंतु तिथं मात्र कोविड आपण आटोक्यात आणू शकलेलो आहोत. तद्वत बोरी असेल, जाधववाडी असेल किंवा उंचखडक असेल, तिथं सुद्धा सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आपल्या सगळ्यांच्या एकत्रित नियोजनातून आता आपण बऱ्यापैकी सेकंड लाटेमध्ये स्थिरस्थावर झाले आहोत किंवा त्याच्यापासून आपण दूर आलो आहोत. परंतु आज या छोट्याशा कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्रितपणे आलात. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आपण पाहतोय की आज जगात जर पाहिलं असेल, कालची जर आपण न्यूज पाहिली असेल तर इंग्लंडमध्ये 3री लाट येऊ घातलेली आहे. 1100च्या घरामध्ये आढळणाऱ्या पेशंटची संख्या 11,000च्या घरामध्ये गेलेली आहे. आपल्याकडे सुद्धा अनेक शास्त्रज्ञांचं, नामवंत संशोधकांचं असं म्हणणं आहे की ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या दरम्यानमध्ये पुन्हा 3री लाट येऊ शकते. त्या दृष्टीने आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा सजग राहायचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या नागरिकांचं संरक्षण करण्याची जबाबदारी आरोग्य व्यवस्थेच्या बरोबर त्यांना सहकार्य म्हणून, सपोर्टिव्ह म्हणून आपल्याला सुद्धा येणाऱ्या काळामध्ये ती पार पाडायची आहे. आज आपण पाहिलं की या येणाऱ्या पुढच्या लाटेच्या बाबतीमध्ये आपल्याला काय काय आणखी नियोजन करता येईल, त्याच्या बाबतीत आपल्याला कशा पद्धतीने सक्षम आरोग्य यंत्रणा करता येईल त्या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहोत. मधल्या या 1 वर्ष, 1.5 वर्षाच्या काळात आरोग्य केंद्राला जिथं जिथं गरज पडेल तिथं तिथं ग्रामपंचायत राजुरी असेल किंवा उंचखडक, जाधववाडी, बोरी यांनी पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. मग यांच्यामध्ये समजा यांच्याकडे पीपी किटची कमतरता असेल किंवा आणखी साहित्याची कमतरता असेल, सॅनिटायझरची असेल, मास्कची असेल किंवा आणखी पण काही गोष्टी त्यांना जर कमी पडत असेल तर ते त्यांना उपलब्ध करून देण्याचा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी प्रयत्न केला. राजुरी गाव आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की एक अतिशय वैचारिक पार्श्वभूमीचं गाव आहे आणि राजकारण हे फक्त निवडणुकांपुरतं मर्यादित स्वरूपामध्ये ठेवलं जातं. इतर वेळेला समाज घटकांना सगळ्यांना एकत्रित घेऊन, बरोबर घेऊन आणि विश्वासात घेऊन जी विकासाची कामं करता येईल ती विकासाची कामं गतिमान करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न नेहमीच केला जातो. आज आपण सर्वजण इथं आलेला आहात. या आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं असेल तर पूर्वी मागच्या पंचवार्षिकमध्ये माझी पत्नी ज्यावेळेला जिल्हा परिषद सदस्य म्हणून या विभागाचं प्रतिनिधित्व करत होती त्यावेळेला जर आपण पाहिलं असेल तर इथल्या ह्या लॅबोरेटरीपासून स्वच्छतागृहापर्यंत आणि पिविंग ब्लॉक कंपाऊंड पासून त्या समोरच्या इमारतीपर्यंत इव्हन प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दुरुस्तीपर्यंत जेवढी कामं आपल्याला मूर्त स्वरूपामध्ये दिसत आहेत ती सगळी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे करण्याचा आम्ही मंडळींनी ग्रामपंचायतीच्या बरोबरीने प्रयत्न केला. शेवटी सर्वसामान्य माणूस कदाचित एखाद्याची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तो खाजगी दवाखान्यामध्ये जातो, ऍडमिट होतो, उपचार करून घेतो. पण जो कॉमन मॅन आहे, जो सामान्य शेतकरी आहे, जो सामान्य व्यक्ती आहे आणि ज्याची खाजगी दवाखान्यांमध्ये उपचार घेण्याची कॅपॅसिटी नाही, अशा वेळेला तो नागरिक त्या ठिकाणी आरोग्य केंद्राचाच आसरा घेत असतो, आरोग्य केंद्रामध्येच तो येत असतो. आणि म्हणून ही जी सार्वजनिक आरोग्य व्यवस्था आहे ही बळकट करण्यासाठी त्या पातळीवर सगळ्या लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करणं आवश्यक असतं, गरजेचं असतं. आज आपण पाहतोय की अनेक वर्षापासून आपण पाहतोय की हा गाव समृद्ध करण्यासाठी या गावामधल्या अनेक व्यक्तींनी त्यांच्या कार्यकाळामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारचे योगदान दिलेलं आहे. मग पूर्वीच्या काळी रामचंद्र पाटील आवटी ज्यांनी या गावाला दिशा दिली, पुढच्या काळात जेजेबा आवटी सर असतील, ग्रामनेते दीपक डावटे असतील, आज राजुरी गावच्या सरपंच प्रियात्या असतील, आमचे चुलते आणि उपसरपंच माऊली शेठ शेळके असतील, आमच्या सोसायटीचे चेअरमन इथं सुदामदादा आहेत, आमच्या दूध संस्थेचे चेअरमन असतील, आमचे शरदचंद्र पत संस्थेचे चेअरमन नरेंद्रदादा असतील किंवा आमच्या मुस्लिम जमातीचे सदर आमचे जाकीर भाई असतील, या सगळ्या मंडळींनी किंवा विविध संस्था, आमची जनता विकास मंडळ असेल, आमची विशाल पत संस्था असेल, या सगळ्या मंडळींनी हातात हात घालून आणि जेव्हा जेव्हा अशी एखादी परिस्थिती उद्भवते जिथं सगळ्यांच्या एकोप्याची गरज आहे, जिथं सगळ्यांच्या विचारांची गरज आहे, तिथं ही मंडळी सगळे राजकीय मतभेद गटतट सगळे बाजूला ठेवून एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर 100% गावाच्या विकासासाठी प्रामाणिकपणे योगदान देत असतात. राजुरी गावाने सुद्धा सर्व पदाधिकाऱ्यांचा, सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधींचा सातत्याने सन्मान करण्याची भूमिका इथून मागच्या कालावधीमध्ये ठेवलेली आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही सगळ्या मंडळींनी ती ठेवलेली आहे. पूर्वीच्या काळामध्ये म्हणजे खूप पूर्वीचं जरी मला आठवत नाही, परंतु जर गेल्या काही वर्षांमधलं आपण पाहिलं तर या तालुक्याचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके साहेब असतील, नंतरच्या काळामध्ये बाळासाहेब दांगट साहेब असतील, त्याच्यानंतर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे असतील किंवा आताचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके असतील, या सगळ्यांनी राजुरीकरांवरती प्रेम करत असताना भरघोस निधीच्या रूपाने
विविध विकास कामं दिली आणि त्या वेळेला आपण सर्वांचा व्यवस्थित अशा प्रकारचा मान सन्मान करून सगळ्यांना त्याचं श्रेय त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज सुद्धा आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती, जर एकंदरीत आज ह्या अँब्युलन्ससाठी जर आपण पाहिलं तर जे कॉन्ट्रीब्युशन ग्रामपंचायतीने केलेलं आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर राजुरी ग्रामपंचायतीने 10,93,984 रुपये, बोरी ग्रामपंचायतीने 6,33,537 रुपये, जाधववाडी ग्रामपंचायतीने 1,57,861 रुपये, उंचखडक ग्रामपंचायतीने 70,000 असं एकूण 19,55,382 एवढं 14 वित्त आयोगातून त्या ठिकाणी एकत्रितपणे हा निधी जमा करून त्याच्यातून या अँब्युलन्सची खरेदी केलेली आहे. खरं म्हणजे 14 वित्त आयोगाचा निधी हा ग्रामपंचायतीच्या ज्या मूलभूत योजना आहेत किंवा मूलभूत जी समस्या आहेत त्यांचं निराकरण करण्यासाठी त्या ठिकाणी वापरला जातो. परंतु अशा प्रकारचे साथीचे आजार जेव्हा येतात तेव्हा आरोग्य व्यवस्था सुद्धा बळकट असली पाहिजे या उदात्त हेतूने आपण चारही ग्रामपंचायतीचे कदाचित काही आता नवीन सरपंच उपसरपंच असतील त्याच्यापूर्वीचे पण जे सरपंच उपसरपंच असतील ग्रामसेवक असतील ते ग्रामपंचायत सदस्य असतील त्यांनी आणि आताचे विद्यमान सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य ग्रामविकास अधिकारी या सगळ्यांनी एकत्रितपणे एका विचारावर येऊन आरोग्य व्यवस्था बळकट व्हावी, आरोग्य केंद्राला सपोर्ट व्हावा, आपल्या नागरिकांची किंवा आपल्या रुग्णांची सोय व्हावी याच्यासाठी उदात्त हेतूने याच्यासाठी हा निधी दिला. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ राजुरीकर आणि उपस्थित राजुरी ग्रामपंचायत आणि राजुरीतील विविध पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांचे मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण ग्रामपंचायती आरोग्य केंद्राची जी काही समस्या असतील त्या निराकरण करण्यासाठी आपापल्या पातळीवर जेवढे प्रयत्न करतील तेवढे करण्याचा आणि त्यांना सपोर्ट करण्याचाही भूमिका आपण सगळ्यांनी येणाऱ्या काळामध्ये घेतली पाहिजे. शेवटी पंचायत राज व्यवस्थेमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ही त्रिस्तरीय व्यवस्था आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायत हा सुद्धा मूलभूत घटक आहे, ग्रामव्यवस्थेचा कणा आहे आणि त्यामुळे ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन अशा प्रकारे कुठल्याही कार्यक्रमाचं, अशा प्रकारे कुठलाही प्रोजेक्ट किंवा कुठल्याही विकासाचं काम कोणीही सुचवलं तर त्याच्यामध्ये मला खात्री आहे की ही चारही गावं त्याच्यामध्ये कधीही मागे राहिलेली नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मागे राहणार नाहीत. कारण शेवटी तुम्ही ज्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करता, ज्या वॉर्डांचं प्रतिनिधित्व करता, ज्या गावांचं प्रतिनिधित्व करता त्यांच्याप्रती तुमचे असलेला प्रामाणिकपणा आणि त्यांच्या विकासासाठी तुमच्या मनामध्ये असलेली तळमळ याच्या जोरावरतीच तुम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीचे कार्यक्रम करण्यासाठी किंवा प्रोजेक्ट राबवण्यासाठी कटिबद्ध असता आणि तशीच भूमिका मागच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी घेतली. म्हणूनच जनतेचं एवढं भरघोस प्रेम आपल्याला मिळतं आणि आपल्याला वारंवार त्या ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये काम करण्याची संधी मिळत असते. आणि म्हणून पंचायत राज व्यवस्थेमध्ये सर्वांचा मान सन्मान ठेवणं ग्रामपंचायत म्हणून आपली जबाबदारी आहे. तसं बाकीच्या पण सर्व घटकांनी ग्रामपंचायतीला विश्वासात घेऊन अशा प्रकारचे जे काही प्रोजेक्ट असतील, कार्यक्रम असतील किंवा प्रोग्राम असतील जर त्याचं व्यवस्थितपणे नियोजन केलं तर निश्चितपणे आपण त्याच्यामध्ये एकजुटीने येणाऱ्या अशा प्रकारच्या संकटांवरती मात करण्यासाठीची भूमिका विशद करू शकतो किंवा त्याच्यासाठीचं आपल्याला एक सगळ्यांची एकी करू शकतो. आणि म्हणूनच आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण उपस्थित झालात. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणखी आरोग्य केंद्राच्या बाबतीमध्ये पण काही समस्या आहे, या निमित्तानं प्रशासनाला पण माझी विनंती आहे की आज आमच्याकडे जवळपास 4-5 पदं रिक्त आहेत, बरोबर ना. मग येणाऱ्या काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्येची असणारी ही चारही गावं, राजुरी असेल, बोरी असेल, जाधववाडी असेल, उंचखडक असेल, इथली जर जास्तीत जास्त नागरिकांना सुविधा द्यायची असेल तर आरोग्य सेवकांसारखी जी पदं किंवा क्लरिकल सारखी जी पदं जी अतिशय महत्त्वाची पदं आहेत आरोग्य केंद्राच्या दृष्टीने ती लवकरात लवकर भरली गेली पाहिजे. आणि ती जर वेळेत भरली गेली तर जसं राजुरीमध्ये याची सुविधा चांगली देता येईल तशी उपकेंद्र, मग जाधववाडी उपकेंद्र असेल, उपकेंद्र बोरी असेल, त्याच्या बाबतीत सुद्धा आपल्याला त्या दृष्टीने प्रयत्न करता येईल. आणखी एक मला जी गोष्टी डॉक्टर साहेबांशी चर्चा केल्यानंतर निदर्शनास आली की ह्या रुग्णवाहिकेसाठी इमर्जन्सी म्हणून आतापर्यंत जर आपण पाहिलं तर आता रुग्णवाहिका कार्यान्वित झालेली आहे, पण रुग्णवाहिका कार्यान्वित होत असताना याच्यासाठी उद्याच्या काळात डिझेलचा पण मोठ्या प्रमाणावरती खर्च येणार आहे. पण त्याच्या बाबतीत सुद्धा प्रशासनाने जर त्याची तजवीज करून दिली तरच या प्रकारे लोकांना किंवा नागरिकांना किंवा रुग्णांना जास्तीत जास्त सोयी करता येणार आहे. मला कळलेल्या माहितीनुसार डॉक्टर साहेबांनी आतापर्यंत जवळपास 1.25 लाख रुपयाच्या घरामध्ये खर्च या डिझेलसाठी केलेला आहे. डॉक्टरांचं खरं म्हणजे आपण सगळ्यांनी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. डॉक्टर टाके असतील, डॉक्टर पाडेकर असतील किंवा त्यांची जी आरोग्याची टीम असेल, ह्या सगळ्यांविषयी आम्हाला अभिमान वाटतोय. का अभिमान वाटतोय तर यांनी गेल्या दीड वर्षात यांचं काम आपण जवळून पाहिलेलं आहे. सदर साहेब रात्रीचं कधीही तुम्ही यांना फोन करा किंवा कुठल्याही रुग्णाच्या बाबतीमध्ये असेल, यांनी मात्र प्रामाणिकपणे रुग्णांप्रती निष्ठा ठेवून, कामाप्रती निष्ठा ठेवून जास्तीत जास्त त्यांना कशा प्रकारची सुविधा निर्माण करून देता येईल त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आणि म्हणून आम्हाला अभिमान पण वाटतो आणि आम्हाला आनंद पण वाटतो की आपण खऱ्या अर्थाने आपली जी सेवा आहे त्या सेवेला न्याय देण्याचं काम या ठिकाणी करतात.
आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे तेव्हा तेव्हा सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा आमचे पदाधिकारी असतील यांनी उदार अंतकरणाने तुमच्या सगळ्या मागणींची पूर्तता करून जास्तीत जास्त सुविधा इथं कशा उपलब्ध करून देता येईल यासाठी आम्ही पण सगळे मंडळी त्यासाठी कटिबद्ध असतो. आपण यापूर्वी सुद्धा जेव्हा जेव्हा केलं त्या वेळेला कुठल्याही प्रसिद्धीची हव्यास न धरता जी मदत करता येईल ती प्रामाणिकपणे त्या ठिकाणी करण्याचा आम्ही सगळे मंडळींनी यापूर्वीच्या काळामध्ये प्रयत्न केलेला आहे. आजही करतोय, उद्याच्या काळामध्ये सुद्धा करतोय. फक्त माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की पदभरतीच्या बाबतीतला असेल, उद्याच्या काळात त्याच्या डिझेल किंवा इतर काही ड्रायव्हर किंवा संबंधित काही असतील त्याच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला पाहिजे. कारण शेवटी उद्या आमच्या बोरीच्या सरपंचताईंचा फोन आला, आमच्या उंच खडकच्या किंवा जाधववाडीच्या सरपंच उपसरपंचांचा किंवा एखाद्या मेंबरचा फोन आला तर त्या ठिकाणी आपल्याला रुग्णवाहिका पाठवायची आहे आणि रुग्णवाहिका पाठवल्यानंतर आपल्याला त्यांना जास्तीत जास्त सेवा द्यायची. त्यावेळेला ह्या सगळ्या भविष्यात येणाऱ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी नियोजन असणं आवश्यक आहे. इथे जर आपल्याला आणखी काही सुविधा असतील त्या जास्तीत जास्त कशा देता येईल म्हणजे मी एक आणखी या निमित्ताने विनंती करू इच्छितो. या आरोग्य केंद्राच्या वरच्या बाजूला पण आपण जर एक आणखीच अशा खालच्या सारखी जर वरती खोल्यांचं बांधकाम जर झालं असतं तर त्या ठिकाणी सुद्धा एक छोटं खाणी जसं शिरोलीला झालं तशा पद्धतीचं एखादं कोविड सेंटर इथं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करता आलं असतं. अर्थात गेल्या 2-3 महिन्यापासून आपण पाहिलं की आमचे गावचे मार्गदर्शक आमचे शेख साहेब असतील, त्यांच्याबरोबरने मुबारकभाई तांबुळे, आमचे शाकीरभाई, आमचे सदर साहेब, जाकीरभाई, आमचे नजीरभाई या सगळ्यांनी एक छोटंसं कोविड सेंटर इथं गावामध्ये सुरू केलं आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा अनेक रुग्णांना त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा खर्च न येता त्यांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्यांना सुद्धा बरं केलेलं आहे. तर अशा पद्धतीने सेवाभावी वृत्तीने काम करणारे नागरिक गावामध्ये आहेत आणि म्हणूनच जास्तीत जास्त रुग्णांना बरं करण्यामध्ये आरोग्य व्यवस्थेला हातभार लावण्याचं काम आपण सगळ्यांनी केलेलं आहे. फक्त येणाऱ्या काळामध्ये आणखीनही ज्या काही छोट्या काही समस्या असतील त्या समस्यांचं निराकरण याच्यामध्ये निश्चितपणे व्हावं आणि आपण सुद्धा आपल्या जवळच्या काही समस्या असतील तर त्या ग्रामपंचायत स्तरापर्यंत पोहोचवाव्यात. त्याच्यामध्ये जेवढा जास्तीचा अधिकचा फायदा आपल्याला करून देता येईल तेवढा करून देण्याचा आम्ही सगळी मंडळी प्रयत्न करू. जिथं शासकीय पातळीवर जर काय अडचण आली तर वैयक्तिक स्वयंसेवी संस्थांच्या पातळीवर सुद्धा आम्ही निश्चितपणे आपणास प्रयत्न करून देऊ आणि जी पुढची कोविडची 3री लाट येईल त्याच्यासाठी आपण सगळेजण आरोग्य व्यवस्थेला मदत करण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये सुद्धा पुन्हा एकदा जसं आता आपण सेकंड वेव्हमध्ये फर्स्ट वेव्हमध्ये आपण प्रामाणिकपणे साथ दिली तसेच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निश्चितपणे त्याच्यामध्ये साथ देऊ. शेवटी मला माहीत आहे की आरोग्य व्यवस्थेमध्ये काम करणारे ही सगळे जेवढे काही कर्मचारी असतात यांना वेगवेगळ्या प्रकारे अनेक प्रकारे सूचना येत असतात सगळीकडून. त्याच्यातून सगळ्यांच्या सूचनांचं समाधान करणं आणि यथोचित सगळ्यांचा मान सन्मान करणं, न्याय देणं ही यांच्या दृष्टीने सुद्धा खूप अवघड अशी जबाबदारी असते. परंतु तरी आमचे डॉक्टर टाके आणि ही सगळी मंडळी ती जबाबदारी व्यवस्थितपणे पार पडत असतात. त्याबद्दल त्यांचं पण मी अभिनंदन करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जिथं जिथं गरज पडेल तिथं आम्ही सगळेजण आपल्याला सपोर्टिव्ह भूमिका घेऊ, सहाय्यकारी भूमिका घेऊ अशा प्रकारची या ठिकाणी मी आम्हाला सगळ्यांच्या वतीने आपल्याला हमी देतो किंवा आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या निमित्ताने चारही सरपंचांना आणि सदस्यांना उपसरपंचांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण सगळेजण हातात हात घालून जर एकत्रितपणे काम केलं तर चारही गावं आपण कोरोनापासून पुढच्या लाटेमध्ये सुद्धा दूर ठेवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. कारण आपण आज पाहिलं तर महाराष्ट्र सरकारने ग्रामविकास मंत्रालयाने सुद्धा कोरोनामुक्त गाव योजना दिनेश शेट्टी त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण पण जास्तीत जास्त प्रयत्न करू आणि मला खात्री आहे की जशा पद्धतीने ग्रामस्थांनी, आपल्या व्यापाऱ्यांनी, आपल्या शेतकऱ्यांनी, आपल्या गावड्यांनी, आपल्या सर्व लोकांनी आपल्याला आजपर्यंत सहाय्य केलेलं आहे तसं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा याच्यासाठी निश्चितपणे सहाय्य करतील. आपण या पंचायत राज व्यवस्थेमध्ये ग्रामपंचायत मूलभूत घटक मानून, केंद्रबिंदू मानून जेव्हा काम करतो त्यावेळेला जी जबाबदारी पडेल ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा सगळी मंडळी प्रयत्न करत असतात आणि अशीच आपण जबाबदारी पुढच्या काळामध्ये पण निश्चितपणे पार पडणार आहोत. या छोटखानी कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्व चारही ग्रामपंचायती मिळून काल एकत्रितपणे सरपंच उपसरपंचांनी हा छोटासा कार्यक्रम करायचं ठरवलं आणि आपण सगळ्यांनी वेळात वेळ काढून कोरोनाच्या कालावधीमध्ये सगळ्या नियमांचं पालन करून अतिशय छोटखानी स्वरूपामध्ये निमंत्रितांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे 2 शब्द या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.